कशा काय मंडळी, तर आज सुरुवात झाली आपल्या चाय पासून मस्तपैकी. तर यावा तुम्ही सुद्धा चाय पिऊ. चाय वगैरे पिऊन झाली आणि तोपर्यंत टाइम झालो 6:18. मित्र होतो घराच्या बाहेरच उभा आणि माका तो नेऊ घेऊचा एकच कारण आहे, कारण माझ्याकडे तर गाडी नसता. कुडामध्ये येईल तोपर्यंत काळोख जाय दिलेलो आणि आम्ही येऊन पोहोचलो मोबाईल शॉपीमध्ये, कारण स्क्रीन गार्ड मारूचा होता. तर मित्राचा मोबाईल हातीत घेऊन गेले ना तोपर्यंत येलो कोणतं तरी कॉल, मग तो फोन सोडले आणि पकडले. ह्या तर आम्ही ग्लास नाही मारलो, खरं तर आम्ही मारून घेतो मोबाईलसाठी मॅट, कारण ह्या मारल्यानंतर एकच नंबर वाटता. तर बघू शकता त्यांच्यानी मारू तर चालू केलेले आणि मी पण म्हटलं काहीतरी वस्तू घेते. तर आमचं जुनं चार्जर होतो रिक्षेतो ना, तो खराब झालेलो. तर मी घेतलं येऊन नवीन चार्जर आणि बघू शकता ओव्हरऑल रिझल्ट होतो असो दिसता तर एकच नंबर आणि त्याच्यापेक्षा भारी चालव वाटता. तर आम्ही इल्लो नक्षत्र टॉवरमधील टेक्सामध्ये आणि त्याच्यानंतर घुसलो आपल्या बाजारात. ह्यो रोड पकडलो आणि येऊन पोचलो डायरेक्ट हॉटेल चिंतामणीमध्ये. आणि ह्यांच्याकडे काय फेमस असतं तुमका सांगूची गरज नाही, आमच्याकडनं असला तर तुमका नक्कीच माहिती असतं. तर मित्रांनो अशा प्रकारे बिर्याणी काढूक तर चालू केल्यान आणि काढून झाल्यानंतर मी सुद्धा अशा प्रकारे प्लेट सेट करून घेतले, कारण त्याच्याशिवाय खाऊक मजा येणार नाही. तर चमचो बाजूक ठेवले आणि मी हातानेच खाऊक चालू केले आणि टेस्ट होती एकच